मी विकास रामलिंग पटाडे, राहणार कामठा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद. आपल्या भारतावरच नाही तर अख्ख्या जगावर एक कोरोना विषाणूची जी दहशत माजवलेली आहे, जे संकट आलेलं आहे, जी परिस्थिती उद्भवलेली आहे, या परिस्थितीचा सामना अख्खं जग, आपला भारत देश एक चांगल्या पद्धतीनं करत आहे. तर आपले प्रधानमंत्री मोदी साहेब, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब हे जनतेला कळकळीची विनंती करतात याचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी की तुम्ही घराच्या बाहेर पडू नका, घरातच राहावा. तर यातनं जनतेचे बी बरेच प्रमाणात हाल होत आहेत. जे काही स्थलांतरित लोक आहेत, कामं करण्यासाठी आलेले परराज्यातनं, ते लोकांनी आता एक लॉकडाऊनच्या काळात काय खावं याचं त्यांना या पंचायत पडत असल्यामुळं ते लोक आपापल्या गावाकडं निघालेले आहेत. तर असेच लोक अनेक प्रकारे चेकपोस्टवर अडवून ठेवलेले आहेत. लॉकडाऊन त्यांना केलेलं आहे. असे काही ठिकाणी हॉटेलमध्ये कोणी ठेवून घेतलेलं आहे. तर अशा लोकांच्या उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून अनेक संघटना पुढं येत आहेत. जसं की क्रिकेटर येत आहेत, उद्योगपती येत आहेत, मोठमोठे सिनेसृष्टीतले अभिनेते येत आहेत. हे आर्थिक मदत देशासाठी करत आहेत. पण मी एक शेतकरी आहे, माझी कळकळीची विनंती आहे सरकारला, अशा लोकांच्या उपासमारीसाठी एक त्यांना खाण्यासाठी माझ्याकडं 1-2 एकर केळीची बाग आहे. पूर्ण माल काढणीला आलेला आहे. मी आर्थिक मदत करू शकत नाही, मी एक शेतकरी आहे, गरीब शेतकरी. 2 एकर केळीची बाग आहे. याच्यातला जितका माल निघेल 75% 50% आता काढायला माल आलेला आहे. जेवढा माल निघेल तेवढा माझी एक कळकळीची विनंती आहे की सरकारच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून हा माल सगळा गरीब लोकांपर्यंत पोहोचवावा आणि त्यांना एक वेळेचं जरी ह्याच्यातनं भूक थांबली, एक वेळ जरी त्यांना 2-2 केळं खायला मिळाली तर मला म्हणजे मी सुद्धा काहीतरी माझ्या भारत देशासाठी मदत करू शकतो, याचं मला थोडं पुण्य लागेल. आणि माझी एक कळकळीची विनंती आहे की एवढा शासनानं एवढा माल त्या गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचवावा. हा व्हिडिओ इतका शेअर करा की 2 दिवसात जरी माझा माल गरीब गरजू लोकांपर्यंत पोहोचला तरी मला त्याचं समाधान मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.